भोगावती नदीपात्रातील पाणी दूषित झाल्यानं करवीर तालुक्यातील हळदी इथं हजारो मासे मृत्यूमुखी पडत आहेत. नदीचं पाणी दूषित बनण्याची घटना वारंवार घडत असल्यानं प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पाटबंधारे विभागानं पाणी प्रदूषणाची कारणं शोधून प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होतीये. गेले 4 दिवस भोगावती नदीपात्रातील पाणी पातळी खालावली होती. दुपारपासून नदीपात्रातील पाण्याचा रंग काळा होऊन पाण्याला दुर्गंधी सुटली होती. पाणी प्रदूषित झाल्यानं पाण्यातील हजारो मासे मृत्यूमुखी पडून पाण्यावर तरंगू लागले. हे मासे पकडण्यासाठी नदीपात्रात हळदी आणि परिसरातील लोकांची झुंबड उडाली होती. भोगावती नदीतील पाणी प्रदूषित होण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. प्रदूषण नियंत्रण महामंडळानं पाण्याचे नमुने अनेकदा घेतलेत, परंतु त्याचा अहवाल मात्र आजपर्यंत प्रसिद्ध झालेला नाही. प्रदूषण खाता आणि पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळेच नदीकाठच्या गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. त्यावर संबंधित विभागानं प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी अशी मागणी होतीये.